आयुष्य हे कष्टमय होतं, परिस्थिती खूप बिकट होती. आणि असंच एकदा इतर मजुरांसोबत ज्यावेळी ते खोदकामाचं काम करत होते त्यावेळी अक्षरशः एक दरड कोसळल्यामुळे हे चोखा मेळा त्या दरडीखाली सापडून अक्षरशः त्या दिवंगत झाले होते. संत नामदेवांना ज्यावेळी ही परिस्थिती लक्षात येते, कळतं की चोखा मेळांच्या बाबतीत असं काहीतरी घडलंय, त्यावेळी संत नामदेव तिथं त्यांच्या अवशेषांचा शोध घ्यायला येतात. सगळी म्हणजे माती उकळून काढली जाते, त्यांना फक्त इस्तस्त अशी विखुरलेली हाडं दिसतात. ह्याची नेमकी हाडं चोखा मेळांची कुठली हा प्रश्न असतो. पण अपरंपार भक्ती म्हणतो तसं अशी काही हाडं असतात ज्यातून अक्षरशः विठुरायाचा नामघोष ऐकायला येतं. परिस्थिती बघा, नामदेव सहज चोखा मेळांची हाडं ओळखतात. ती हाडं ते गोळा करतात आणि पंढरीत घेऊन येतात आणि आपल्या विठुरायाच्या पंढरपुरात विठ्ठलाच्या मंदिरासमोर चोखा मेळाची समाधी बांधली जाते. तर अशा चोखा मेळाने एक सुंदरसा मधुर असा अभंग रचलेला आहे. अभंगाचे बोल आहेत, सुखाचे जे सुख. आता तुमच्या समोर मैथिली सादर करते.